स्वाध्याय स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय मराठी, पाठ 7वा, दुपार. प्रश्न पहिला, तुलना करा. कष्टकऱ्यांची दुपार, लेखनिकांची दुपार. कष्टकऱ्यांची दुपार झाडाखाली किंवा एखाद्या विसाव्याच्या ठिकाणी असते. लेखनिकांची दुपार कार्यालयात पंख्याखाली किंवा AC रूममध्ये असते. दुपारचे जेवण बहुधा पत्नीसोबत करतात. दुपारचे जेवण सहकाऱ्यांसोबत करतात. दुपारच्या जेवणात चर्चेचा विषय घरगुती असतो. दुपारच्या जेवणात चर्चेचा विषय कार्यालयीन असतो. कष्टकऱ्यांच्या दुपारमध्ये अनौपचारिकता दिसून येते. लेखनिकांच्या दुपारमध्ये औपचारिकता दिसून येते. प्रश्न दुसरा, कोण ते लिहा. दुपारला अभिमान वाटणारा मानवी घटक, शेतकरी. दुपारला आनंद देणारा घटक, मधल्या सुट्टीत खेळणारी मुले. दुपारच्या दृष्टीने 21व्या शतकातील श्रमजीवी, कार्यालयातील लेखनिक व हिशेब तपासनीस. सृष्टीचक्रातील महत्त्वाचे काम करणारा घटक, दुपार. मानवी जीवनचक्रातील दुपार, तारुण्य. वृद्ध व्यक्ती दररोज आपल्या आयुष्याचे सिंहावलोकन करतात ती वेळ, दुपार. प्रश्न तिसरा, आकृतिबंध पूर्ण करा. दुपारची मानवी गुणवैशिष्ट्ये. शेतकऱ्याकडे दुपार कौतुकाने पाहते. जनावरांना छान आराम करा असं सांगते. गाडीवानांना दुपार सलाम करते. कामगारांना दुपार आशीर्वाद देते. दुपार हसत हसत त्यालाही माफ करून टाकते. प्रश्न चौथा, डौलदार गिरीशिखरे धापास टाकू लागतात या विधानातील अलंकार ओळखून स्पष्ट करा. हे चेतन गुणोक्ती अलंकार आहे. खूप जलद चालल्यावर माणसाला धापा लागतात त्याप्रमाणे इथे डोंगराची शिखरे धापा टाकत आहेत. निर्जीव वस्तू मानवी कृती करीत आहे म्हणून हा चेतन गुणोक्ती अलंकार आहे.
यापूर्वीच्या हास्यचित्रातील मुलं या व्हिडिओमध्ये या अलंकाराविषयी पूर्ण माहिती दिलेली आहे. प्रश्न 5वा. खाली काही शब्दांचे गट दिले आहेत. त्या गटातून वेगळ्या अर्थाचा शब्द शोधा. उदाहरणार्थ मित्र, दोस्त, मैत्री, सखा, सोबती. वेगळा शब्द मैत्री. 1. रस्ता, वाट, मार्ग, पदचारी, पथ. वेगळा शब्द पदचारी. 2. पर्वत, नग, गिरी, शैल, शिखर. वेगळा शब्द शिखर. 3. ज्ञानी, सुज्ञ, सुकर, डोळस, जाणकार. वेगळा शब्द सुकर. 4. डौल, जोम, ऐट, दिमाग, रुबाब. वेगळा शब्द जोम. 5. काळजी, चिंता, जबाबदारी, विवंचना, फिकीर. वेगळा शब्द जबाबदारी. प्रश्न 6वा. स्वमत. माझी मे महिन्यातील दुपार याविषयी 8 ते 10 वाक्य लिहा. मे महिन्यामध्ये मी सुट्टी असल्यामुळे माझ्या मामाच्या गावी जात असते. माझ्या मे महिन्यातील एका दुपारचे वर्णन मी इथे करते. भर दुपारची वेळ होती आणि आम्ही सर्वजण भाकरी घेऊन शेताकडे निघालो. शेतात आंब्याची भरपूर झाडे होती आणि झाडांना भरभरून आंबे लागले होते. सर्वात समोर जाऊन आंब्याचे पाड जमा करण्याची आमच्यात चढाओढ. झाडाचे पाड खाणे हा आमचा जणू रोजचा धंदा. पोटभर पाड खाल्ल्यानंतर त्याच झाडाखाली आम्ही खेळत बसायचो. खूप मजा यायची. शेतातील झाडाखाली ऊन अजिबात जाणवत नसे. खेळ खेळताना झाडावरील कावळ्यांची आणि खेळ खेळून झाल्यानंतर पोटातील कावळ्यांची कावकाव ऐकू यायची. नजर सोबत आणलेल्या शिदोरीकडे जायची. एका बुक्कीत कांदा फुटायचा आणि 5 मिनिटात आणलेली भाकरी संपून जायची. खूप सुंदर असायची ती दुपार. जीवनातील बहुमूल्य आठवणी त्या दुपारमध्ये साठवलेल्या आहेत. दुपार या ललित लेखातील कोणता प्रसंग तुम्हाला अधिक आवडला ते सविस्तर लिहा. दुपार या ललित लेखातील मला आवडलेला प्रसंग म्हणजे प्राण्यांची दुपार. सकाळपासून प्रयत्न करून थोडं दाना पाणी मिळाल्यावर छोटे छोटे पक्षी देखील कुठेतरी विसावत असतात. अन घरांच्या आश्रयानं राहणारी कबुतरं देखील गुटरगुक थांबून कुठंतरी छपरांच्या सांदीत थोडी सैलावलेली असतात. आणखी उत्साहानं काम करण्यासाठी सज्ज होण्यासाठी थोडी विश्रांती घ्या म्हणत असते पशुपक्षी प्राण्यांना देखील ही दुपार. या प्रसंगावरून असे लक्षात येते की माणसांप्रमाणेच पशुपक्ष्यांना देखील विसाव्याची गरज असते. छोट्याशा घरट्यात छोटीशी पिल्ले किती छान दिसतात ना. प्रश्न 7वा. अभिव्यक्ती. तीनही ऋतूतील तुम्ही अनुभवलेल्या सकाळ व संध्याकाळचे वर्णन करा. उन्हाळ्यातील सकाळ. माझी उन्हाळ्यातील सकाळ सावकाश होते. शाळेला सुट्टी लागलेली असते. अभ्यासाचा ताण नसतो. घरातील इतर व्यक्तींना पण सकाळी गडबड नसते.
सगळे काही शांततेने व सावकाशपणे सुरू असते. उन्हाळ्यातील संध्याकाळ. उन्हाळ्यातील संध्याकाळी आम्ही सर्व मित्र मैदानावर जमा होतो. क्रिकेटची टीम तयारच असते. भरपूर खेळणे झाल्यावर मी थंड पिण्यासाठी माझ्या पप्पासोबत बाहेर जातो. उन्हाळ्यात कधी फळांचा रस, कधी ज्यूस तर कधी आईस्क्रीम खाण्याची मजाच असते. हिवाळ्यातील सकाळ. हिवाळ्यातील सकाळ ही थंड थंड असते. सकाळी लवकर उठायचे माझ्या जीवावर येते. तरीही मला उठवण्यासाठी कधी आईची तर कधी ताईची हाक कानावर येते. कंटाळवाण्या सुरात मी उठतो. अंघोळ करायचं मन नसतं, पण थंडीत गरमी येण्यासाठी गरम पाण्याने अंघोळ करतो आणि रोजच्या कामाला लागतो. हिवाळ्यातील संध्याकाळ. हिवाळ्यात लवकरच संध्याकाळ होते. 6:30 ते 7 वाजता अंधार पडतो. हिवाळ्यातील संध्याकाळचे वातावरण प्रसन्न वाटते, पण कधीकधी इतकी थंडी पडते की संध्याकाळीच स्वेटर घालावे लागते. पावसाळ्यातील सकाळ. पावसाळ्यातील सकाळ कधी रिमझिम तर कधी मुसळधार असते. शाळेत जायचा वेळ झालेला असतो. उशीर होईल की काय याची भीतीही असते, पण आज शाळेत गेलंच नाही तर किती मजा असंही वाटतं. आई एक कटाक्ष टाकते, हळूच रेनकोट घालून देते आणि चल जा पटकन असं म्हणून पाठवून देते. पावसाळ्यातील संध्याकाळ. संध्याकाळी मुसळधार पाऊस सुरू असतो. ओलीचिंब झाडं, घरट्यातले पक्षी, मधातच कडकडणाऱ्या विजा आणि गडगडणारे आभाळ, सगळं काही नवीन वाटतं. कधी कोवळे ऊन पडलेले असते तर कधी रिमझिम पाऊस. पावसाळ्यातील संध्याकाळी आईच्या हातचे गरमागरम भजे खाण्याचा मोह टाळता येत नाही. पाठात आलेल्या दुपारच्या विविध रूपांचे वर्णन करा. दुपार जेव्हा शेतात जाते तेव्हा ती आपल्या धन्याच्या कष्टाकडे मोठ्या कौतुकाने पाहत असते. तेव्हा ही दुपार आईप्रमाणे प्रेमळ भासते. वडाच्या झाडावर दुपारी पक्ष्यांचा किलबिलाट थांबलेला असतो आणि फांदीवरच ऊन लागणार नाही अशा झाडाच्या सावलीत बिचारे पक्षी देखील थोडीशीच पण छानशी डुलकी काढत असतात. तेव्हा जणू काय दुपार अंगाई गीत गात असते. आणखी उत्साहाने काम करण्यासाठी सज्ज होण्यासाठी थोडी विश्रांती घ्या म्हणणाऱ्या दुपारमध्ये प्रोत्साहक मित्राचे रूप पाहायला मिळते. तीच दुपार जनावरांना छान आराम करा असं प्रेमळपणे सांगत असते. कामगारांना कार्यरत राहा असा संदेश देत असताना ही दुपार एखाद्या बापासारखी भासते. दुपारच्या सुट्टीत मुलं डबा खाऊन थोडा खेळ आणि मस्तीही करतात, तेव्हा त्यांच्यासोबत ही दुपारही खेळकर मुलासारखी भासते. प्रस्तुत पाठात याप्रमाणेच दुपारची विविध रूपे पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करण्यास व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.